आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भुईबावडा घाटात अवजड वाहतूक सुरू होऊन 5 दिवस उलटले तरी अद्याप एसटी बस वाहतूक सुरू झाली नाही. त्यामुळे वैभववाडीतून कोल्हापूरकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांचे हाल होत आहेत. भुईबावडा घाटात अवजड वाहतूक सुरू होऊन 5 दिवस उलटले तरी अद्याप एसटी बस वाहतूक सुरू झाली नाही. त्यामुळे वैभववाडीतून कोल्हापूरकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांचे हाल होत आहेत. भुईबावडा घाट मागील 20 दिवस अवजड वाहतुकीसाठी बंद होता. घाट परिसरात 23 सप्टेंबरला अतिवृष्टी झाली होती. यात 10 दिवस दरडी कोसळल्या होत्या. 2 ठिकाणी रस्ता व अनेक ठिकाणी साईड पट्टी खचली होती. तसंच एका ठिकाणी रस्त्याची मोरीच वाहून गेली होती. त्यामुळे या मार्गावरून जाणारी सर्व अवजड वाहतूक बंद केली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 20 दिवसात दुरुस्तीचं काम सुरू होतं. बऱ्यापैकी काम पूर्ण झाल्यानंतर या घाटातून अवजड वाहतूक सुरू करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवण्यात आला. त्यानंतर 13 ऑक्टोबर पासून घाटात अवजड वाहतूक सुरू करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले. यामध्ये अति जड व अति अवजड वाहनांना वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर अवजड वाहतूक घाटातून सुरू झाली. मात्र अद्याप एसटी वाहतूक सुरू झालेली नाही. या विभागाला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्राची प्रतीक्षा आहे. घाट सुरक्षित असल्याबाबत बांधकाम विभागाकडून पत्र देण्यात न आल्यानं एसटी वाहतूक सुरू झाली नसल्याचे महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. सध्या तालुक्यातून कोल्हापूरला जाणाऱ्या दोन्ही घाटातून एसटी वाहतूक बंद आहे. त्यामुळे सध्या फोंडा घाट मार्गाचा अवलंब करावा लागतोय. त्याचा प्रवाशांना आर्थिक भूर्दंड सोसावा लागत आहे. तालुक्यातून कोल्हापूरला दर दिवशी सरकारी कर्मचारी, व्यापारी व इतर प्रवाशांची ये-जा असते. या सर्वांना एसटीच्या वाहतूक बंदीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.